Welcome everyone. I am Professor K. Kushar lecturer in Mechanical Department. Today we directly start our Industrial Engineering Quality Control subject, second unit, Process Engineering. Okay. What is the process engineering? In process engineering, there are different types of methods, different types of productions. Okay. First, we start our in process engineering. Our first point is what is the production? This is the main factor of process engineering. First is what is mean production. What is the production? Production is a basically any activity of transformation which connect factor into input into output. Okay, first point is the basically activity of transformation which connect factor input and output. Suppose आपण कंपनीचं एक्झाम्पल घेत असतो की एखादं प्रोडक्शन आपण स्टार्ट केलं, तर सगळं एखादं प्रोडक्शन स्टार्ट केलं, एखादं प्रोडक्ट असेल, पिस्टन रिंग असेल, ते आपण मॅन्युफॅक्चरिंग करायला स्टार्ट केली, त्याची प्रोसेस कंप्लीट करून तो प्रोडक्ट रेडी झाला. तर प्रोसेस कंप्लीट केली तर तुमचा इनपुट होता, तुमचं रॉ मटेरियल असेल, तुमची इन्व्हेस्टमेंट असेल, लेबर असेल, त्याच्यानंतर तुमची मशिनरी असतील, या सर्व कॅल्क्युलेशन करून जो इनपुट दिला तुम्ही जो मटेरियल जो प्रोडक्शन तुमचा रेडी झाला, दॅट इज युअर आउटपुट. ओके. The process of transforming input into the process of transforming input into output can be any of the following kinds. Okay, they are the input and output. Output is only one factor in included for the output. Means suppose we take an example as a piston ring. Piston ringचं example जर घेतलं तर तुमचा फक्त प्रोडक्शन एक पिस्टन रिंगचं करणार आहे तुम्ही. जो रेडी होणार आहे जो मटेरियल बेस्ट क्वालिटीमध्ये तो तुमचा एक आउटपुट येणार आहे. पण इनपुटमध्ये डिफरंट टाइप्स ऑफ फॅक्टर येतात. इनपुट म्हटलं तर काय काय होऊ शकतं, तुमची सपोज फायनान्शियल तुमचं जवळ कॉस्ट असेल, लेबर असेल, रॉ मटेरियल असेल, मशीन असेल, इन्व्हेस्ट असेल, अदर दॅन फॅक्टर असतील रिलेटेड इन युअर इनपुट. दॅट इज द फर्स्ट थिंग, चेंज इन द फॉर्म्स. ओके, फर्स्ट input transform input first is change in form. चेंज इन फॉर्म म्हणजे रॉ मटेरियल ट्रान्सफर टू द फिनिश गुड. सपोज कंपनीमध्ये प्रोडक्शन असतं नाही पिस्टन रिंगचं, त्यासाठी सपोज जे कास्ट आयर्न असेल त्याचं मटेरियल आपण अवेलेबल केलं, रॉ मटेरियल आपण ते परचेस केलं फॉर द प्रोडक्शन फॉर पिस्टन रिंग. परचेस केल्यानंतर जे मटेरियल असेल तुमचं रॉ मटेरियल, ते तुम्ही कास्ट आयर्न घेतलं, त्याच्यानंतर तुमचं प्रोडक्शन स्टार्ट केल्यानंतर तुमचं जे आउटपुट येणार, पिस्टन रिंगची जी क्वालिटी येणार आहे, त्याच्यावर तुमचं जे रॉ मटेरियल डिपेंड असेल. जर क्वालिटी बेस्ट येत असेल, प्रोडक्टची लाईफ असेल, स्ट्रेंथ जास्त असेल, तर दॅट इज द रॉ मटेरियल फॉर यूज. द कास्ट आयर्न इज द बेस्ट मटेरियल फॉर द पिस्टन रिंग. म्हणजे ते मटेरियल बेस्ट असेल ह्या पिस्टन रिंगसाठी. ओके, दॅट इज अ चेंज इन द फॉर्म. म्हणजे जर त्याचं बनवत असताना जर चांगल्या प्रकारे तर बनलं, ते पिस्टन रिंगचं जी क्वालिटी असेल, प्रोडक्ट असेल, तो चांगल्या प्रकारे जर मॅन्युफॅक्चर झाला तर ते मटेरियल हे गुड असतं, दॅट इज अ फिनिश गुड. देन सेकंड पॉईंट, चेंज इन प्लेस. चेंज इन प्लेस मीन्स सप्लाय चेन फॅक्टर ऑफ रिटेल. चेंज इन प्लेस म्हणजे सपोज प्रोडक्शन लाईन आहे, एक मशीन सपोज कटिंग झालं, त्याचं वेल्डिंग झालं, त्याच्यानंतर ते मशीनमध्ये सीएनसी मशीनमध्ये सपोज त्याचं बाकीच्या कमांड असतील तुमच्या, किंवा अदर दॅन मशीन असतील, फिनिशिंग असेल, टर्निंग असेल, कटिंग असेल. ओके, त्याच्यानंतर क्वालिटी चेकिंग असेल, हे प्रत्येक टाईपचे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. हे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. तर ती तुमची सप्लाय चेन झाली. फर्स्ट मटेरियल रॉ मटेरियल येणार, ते ऑब्झर्वेशन होणार, त्या रॉ मटेरियलचं सोबत एक पार्ट बनवायला जाणार, त्या पार्टचे दोन पार्ट बनवले जाणार, त्याच्यानंतर तो मशीनमध्येच काय असेल, कटिंग असेल, ड्रिलिंग असेल, टर्निंग असेल, फेसिंग, फिनिशिंग असेल, या सगळ्या कमांड असतील ज्या ह्या असतील त्या अप्लाय केल्या जाणार, आणि त्याच्यानंतर तुमचं मटेरियल पुढे रेडी होणार. तर जी असते ती सप्लाय चेन असते. सो चेंज इन प्लेस म्हणजे एक मटेरियल जो आपण एका जॉबचं प्रोडक्शन स्टार्ट करतो, तो एक पर्सन नाही कम्प्लीट करत तो जॉब, तर तो प्रत्येक डिफरंट टाइप्स ऑफ मशीन आणि डिफरंट टाइप्स ऑफ पर्सन असतात, ते हा जॉब कम्प्लीट करतात. काय सपोज एकाने कटिंग केलं आणि दुसऱ्याकडे जॉईन करण्यासाठी जाणार, तिसरा असेल तो त्याचं ड्रिलिंग करणार, त्याचं फेसिंग करणार. म्हणजे प्रत्येक मशीनचं वर्क वेगळं असतं आणि प्रत्येक पर्सनचं वर्क वेगळं. दॅट इज द सप्लाय चेन.
With these three kinds of आवाज कमी येतोय transformation, सर. usability of the good material increases. Then the production is any activity that increases consumer usability of good and service. ओके, तुम्ही एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन केल्यानंतर सपोज तुम्ही प्रोडक्शन केलंय, त्याच्यानंतर जो फॅक्टर असतो जो असतो मार्केटिंग, आणि तुमचा जो असतो जो प्रोडक्ट तुम्ही ज्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करताय तो मार्केटमध्ये देतो, तुम्ही कशा प्रकारे मार्केटिंग करता आणि त्याची कशी ग्रोथ इन्क्रीज होते, दॅट इज द इम्पॉर्टंट टू द इन्क्रीज द कन्झ्युमर युझिलिटी ऑफ गुड अँड सर्व्हिस. तुमची सर्व्हिस कशी असेल, प्रोडक्शनचा प्रोडक्ट क्वालिटी कसं आहे, ॲज पर डिपेंड ऑन द दिस फॅक्टर. नाऊ second is basic concept of production theory, classification of input. म्हणजे तुमचं जे प्रोडक्शन असते हे कशावर, ही थेरी कशावर डिपेंड असते आणि त्याचे इनपुट कोणकोणते असतात. क्लासिफिकेशन ऑफ इनपुट. इनपुट इज लेबर, मोस्ट इम्पॉर्टंट लेबर. देन कॅपिटल मीन्स युअर इन्व्हेस्टमेंट. देन लँड, रॉ मटेरियल अँड टाईम. सपोज तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट केला, एखादा छोटा पार्टनर आणि बोल्ट असेल, त्याचं प्रोडक्शन स्टार्ट केलं, तर त्यासाठी फर्स्ट काय गरजेचं असतं, लँड. सगळ्यात मला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट तुमची किती असेल ती इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची असते. त्याच्यानंतर तुम्ही जी फॅक्टरी तिथे स्टार्ट करणार आहे ती लँड असेल, ती स्वतःची असेल की ओके, ती लँडची प्राईस असेल ती एक प्राईस. त्याच्यानंतर डिपेंड असतं तुमचं टोटल, तुम्ही कंपनीचं सपोज जे मटेरियल असेल, मशीन असेल, ते परचेस केलं, कंपनी स्टार्ट केली. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट असतं लेबर, जे मशीन ऑपरेट करण्यासाठी इम्पॉर्टंट असतं ज्या पर्सनमध्ये ते लेबर, आणि ते पण ट्रेनिंग लेबर इम्पॉर्टंट असतात. स्टार्टिंगला तुम्ही नवीन तुमची कंपनी स्टार्ट करत असाल तर लेबर स्टार्टिंगला तुमच्यामध्ये सपोज 20 वर्कर्स असतील, त्याच्यापैकी अप्रॉक्सिमेटली 50% तरी वर्कर हे ट्रेन वर्कर पाहिजे. ओके, दॅट इज अ लेबर. दॅन द रॉ मटेरियल. मग तुम्ही लेबर झाल्यानंतर तुमचं पण नेक्स्ट टार्गेट असणार आहे रॉ मटेरियल. तुम्ही ज्या मटेरियल जर सपोज नट आणि बोल्ट आहे, नट बोल्टसाठी जे मटेरियल लागतं ते मटेरियल तुम्ही परचेस करणार, ते रॉ मटेरियल तुमच्याकडे स्टोअर पाहिजे. त्याच्यानंतर मग तुमची मशीन, ओके, मग तुमचं प्रोडक्शन स्टार्ट होणार. स्टार्ट केल्यानंतर काय इम्पॉर्टंट असणार, सपोज कंपनीकडून तुम्हाला एखाद्या कंपनीकडून टार्गेट मिळालेलं आहे 1000 नट बोल्टचं, तर ते 1000 नट बोल्टचं टार्गेट तुम्ही किती कमी वेळेमध्ये अचीव करून ते टार्गेट कंप्लीट करतात, दॅट इज इम्पॉर्टंट फॉर प्रोडक्शन. ओके, ते खूप प्रोडक्शनसाठी महत्त्वाचं असतं. तुमची सोबत पहिले तुमचं जे टार्गेट असेल किंवा पहिली ऑर्डर असेल कंपनीची 1000ची ऑर्डर असेल, तर ते किती वेळात कंप्लीट करतो. सो टाईम ऑल्सो बी इम्पॉर्टंट. ओके, मग बेसिक कन्सेप्ट प्रोडक्शन थेरीसाठी जे इनपुट आपण देतो ते कोणकोणते असतात, लेबर, कॅपिटल, लँड, रॉ मटेरियल अँड टाईम. दिस इज द 5 फॅक्टर आर इम्पॉर्टंट इन अ प्रोडक्शन थेरी. Now the variable are measured per unit of time and to as follow variable. Entrepreneurship has been added as a part of production input. Those these can be measured by the expertise and ability to make this happen. ओके, जे आपण स्टार्टिंगला इनपुट केले, जे इनपुट दिलेले ते इनपुट आपण कशा प्रकारे त्याच्यावर पूर्णपणे फोकस करून प्रत्येक म्हणजे टाईममध्ये कंप्लीट झालं पाहिजे प्रोडक्शन. रॉ मटेरियल प्रत्येक टाईमला अवेलेबल पाहिजे. लँड स्टार्टिंगला प्रॉब्लेम येणार आहे. कॅपिटल इन्व्हेस्टमेंट, तुम्हाला जी इन्व्हेस्टमेंट लागणार आहे स्टार्टिंगला, सपोज तुम्हाला एक ऑर्डर मिळाली, ऑर्डरला स्टार्टिंगला जी इन्व्हेस्टमेंट असेल, मशीन इन्व्हेस्टमेंट असेल, लँड असेल, हे तुम्हाला स्वतः पहिले फायनान्स करावं लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुमचे टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला ज्या कंपनीने जे ऑर्डर दिली होती त्याच्यानंतर तुम्हाला ते ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर ते पेमेंट मिळणार. तोपर्यंत तुमचा तो लेबरची सॅलरी असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या कराव्या लागतील. ओके, फिक्स इनपुट. ओके, आता इनपुट आपण बघितले. मी डिस्कस द 5 टाइप्स ऑफ इनपुट लाईक लेबर, capital, land, raw material and time. And now sub point are fixed input. What is a fixed input? Any input for which the level of users cannot
readily be changed. In economic sense, a fixed input is one whose supply is the inelastic in the short run. In technical sense, a fixed input is one that remains fixed for a certain level of output. ओके, फिक्स इनपुट काय असणार आहे? सपोज तुमचं प्रोडक्शन स्टार्ट झालं, तुम्हाला ऑर्डर मिळत गेल्या, पण तुमचं फिक्स सपोज काही गोष्टी काय असतील, तुमचं मशीन आहे, हे मशीन म्हणजे फिक्स इनपुट आहे तुमचं, मशीन हे तिथंच राहणार आहे तुमच्या. लेबर असेल, लेबर फिक्स इनपुट राहणार नाही. 20 वर्कर असेल, त्यांना जर सॅलरी प्रॉब्लेम असेल, त्यातले 3 ते 4 वर्कर हे सोडून जाऊ शकता. दॅट इज नो फिक्स इनपुट. मशीन हे फिक्स इनपुट असणार आहे. तुमचं लँड तुम्ही परचेस केली ते फिक्स इनपुट असणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही रॉ मटेरियल जे खरेदी केले, स्टोअर केलेले आहे जास्त प्रमाणात, ते तुमचं फिक्स इनपुट असू शकतं. दॅट इज अ फिक्स इनपुट लाईक युअर मशीन, मटेरियल, लँड. ओके, now any input is good or service that goes into the production process. As economists refer to it, an input is simply anything which a firm buy from use to production process. Now second point is any output on the other hand is any good or service that come out the production process. Suppose starting ला तुम्ही प्रोडक्शन केलं, तुमची जर जी प्राईस असेल ती अदर कंपनीच्या रिलेटेड जर प्राईस कमी असेल आणि तुमची क्वालिटी बेस्ट असेल, तर ऑलवेज जे तुमच्यावाले जी इंडस्ट्री म्हणजे इंडस्ट्री ज्या असतील तुमच्यावाल्या, जे बाकीच्या इंडस्ट्री असतील, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर सर्व्हिस चांगल्या प्रकारे दिली, जर तुमचा प्रोडक्ट क्वालिटी बेस्ट असेल, त्याची लाईफ पण ही लॉंग असेल, त्यानंतर प्राईस पण ही कमी असेल ॲज कम्पेअर टू अदर इंडस्ट्री, तर तुमचं आलं प्रोडक्शन प्रोसेसमध्ये ते तुमचं सर्व्हिस आणि जे मटेरियल असेल, जे प्रोडक्शन असेल, हे गुड प्रमाणात चांगल्या प्रमाणात असेल आणि सर्व्हिस पण तुमच्यावाली चांगली असेल फॉर युअर प्रोडक्शन प्रोसेस. नाव इनपुट आर द कन्सिडर व्हॅल्युएबल फॉर फिक्स डिपेंडिंग ऑन हाऊ रिडली देअर युजेस कॅन बी चेंज. इनपुटमध्ये सपोज इनपुट काय काय, मशीन फिक्स आहे, लँड फिक्स आहे. ओके, रॉ मटेरियल तुम्ही स्टोअर करून ठेवलेले फिक्स आहे. बट तुमचे जर वर्कर 20 वर्करमधून काही 3 ते 4 वर्कर हे ट्रेनिंग वर्कर जर सोडून जाणार असेल, दॅट इज युअर नॉट fixed input. That time consider valuable or fixed depending how really their uses can be changed. हे काही चेंज झाल्यानंतर तुम्हाला त्या टाइमला सपोज एखादा ऑपरेटर असेल आणि तो डायरेक्टली सोडून गेला, तर त्या ठिकाणी तुम्हाला कमी वेळेमध्ये दुसरा ऑपरेटर तिथे फाइंड आउट करून तिथे त्याला ऑपरेटिंगला घ्यावं लागतं. ओके, नाउ we discuss the fixed input. Now variable input. Labor is a variable input. Simple thing. Labor is a variable input. Raw material also variable. But which time raw material in fixed input? Suppose तुमच्या स्टार्टिंगला तुम्हाला डायरेक्ट 10 ऑर्डर मिळाले. स्टार्टिंगला तुम्हाला 10 ऑर्डर मिळाला, तुम्ही एक ऑर्डर कंप्लीट करत असाल, तर तुम्ही त्या टाइमला 10 ऑर्डरची डायरेक्टली रॉ मटेरियल तुम्ही परचेस करणार. रॉ मटेरियल 10 ऑर्डरचं परचेस केलं, तर ते आलं कसल्यामध्ये? फिक्स इनपुटमध्ये आलं. पण सपोज तुम्हाला एकच ऑर्डर मिळाली, सेकंड ऑर्डर मिळाली नाही, तर तुम्ही जे रॉ मटेरियल परचेस करणार ते फक्त एका ऑर्डरचं परचेस करून ठेवणार. त्यामुळे ते कशामध्ये येणार मग तुमचं परत? व्हॅरिएबल इनपुट. सो व्हॅरिएबल इनपुट इज वन whose supply in the short run is elastic. Example as labor. Labor is a variable input. Raw material also variable, and the like. User of such input can be employ a larger quantity in the short run. Technically, a variable input is one of that change with change in output. In the long run, and all input are variable. Suppose तुमचं प्रोडक्शन तुम्ही चेंज केलंय, प्रोडक्शन करीत असताना तुम्ही जर नंतर तुमचं प्रोडक्शन टाइम, प्रोडक्शन नटबोल्ट असेल, तर बाकीचे पण प्रोडक्शन तुम्ही जर स्टार्ट केलं, तर त्याच्याबरोबर जे तुमचं आउटपुट तुम्ही चेंज करणार आहे, जे प्रोडक्ट चेंज करणार असेल, तर त्याचं इनपुट पण चेंज होतं. मग मशीन चेंज होतील, वर्कर चेंज होतील, लेबर चेंज होतील. ओके, दॅट इज डिपेंड ऑन द विथ द चेंज इन आउटपुट. Now they given two sub points: short run, long run. There are two types of input and output. They are like one is a short term and another is a long term. At, at least one input is fixed. All changes in output achieved by the changing uses of variable input. म्हणजे शॉर्ट, सपोज शॉर्ट एखादं प्रोडक्शन असेल, तुम्हाला मी सांगितलं होतं काही प्रोडक्शन असतात ते एकमेकावर डिपेंड नसतात, जी चेन असते ती एकमेकावर डिपेंड नसते. मी तुम्हाला शुगर फॅक्टरीचं एक्झाम्पल घेतलं होतं. सपोज
त्याची वेळी सोबत बॉयलर जर हा शटडाऊन झाला तर पूर्ण मिल शटडाऊन होते. ओके, पण काही कंपन्यांमध्ये कसं असतं की एक वर्क जर बंद झालं तर ते वर्क दुसरं डिपेंड असतो, त्या वर्क डिपेंड नसतो तर ते वर्क स्टार्ट असतं. म्हणजे सपोज बॉयलर जर शटडाऊन झाला तर पूर्ण मिल शटडाऊन होते, पण त्या बॉयलरमध्ये जर एक मोटर शटडाऊन झाली तर पूर्ण मिल शटडाऊन होत नाही. ओके, म्हणजे काही असे फॅक्टर असतात की ते पूर्ण मिल वन अँड प्रोडक्शनवर डिपेंड असतात. तर शॉर्ट टर्म काय आहे, वन इनपुट इज फिक्स. त्याच्यामध्ये वन इनपुट तुमचं कोणतं फिक्स असणार आहे, मशीन्स. अँड ऑल चेंज इन आउटपुट अचिव्ह बाय चेंजिंग विथ ऑफ व्हेरिएबल इनपुट. मग तुम्ही जर ते मशीन तुमचे फिक्स आहे, त्या मशीनवर सपोज तुम्ही नट बोल्टचं पण प्रोडक्शन करू शकता. आणि सपोज लॉकिंग पिन असेल, तुमच्या अदर पिन्स असतील, त्याचं सीएनसी मशीन फॉर एक्झाम्पल, त्याच्यावर आपण नट बोल्टचं पण प्रोडक्शन करू शकतो, पिनचं पण करू शकतो. अदर भरपूर सारे असे जॉब्स आहे, आपण त्याच्यावर वर्क करू शकतो. म्हणजे जरी तुमचं मशीन ही फिक्स आहे, शॉर्ट रनसाठी मशीन फिक्स आहे, पण तुमचं प्रोडक्शन आउटपुट तुम्ही चेंज केलं, नट बोल्ट ऐवजी पिन घेतली, लॉकिंग पिन घेतली, म्हणजे तुमचं आउटपुट चेंज होईल. आउटपुटमुळे काय चेंज होईल, इनपुट चेंज काय होईल, तुमचा लेबर चेंज होईल, पण मशीन हे कॉन्स्टंट राहणार आहे. त्या मशीनवर एक किंवा नाही तर दुसरं पण वर्क आपण करू शकतो. दॅट इज द शॉर्ट रन. देन लॉंग रन, ऑल इनपुट आर व्हेरिएबल. जे तुमचे इनपुट असतील, लाईक युअर रॉ मटेरियल असेल, सपोज तुम्ही नट बोल्ट करताय, नट बोल्टचे 3 ते 4 नट बोल्ट सपोज मटेरियल यूज करताय, 2 ते 3 प्रमाणामध्ये मटेरियल यूज करताय, ते तुमचं इनपुट व्हेरिएबल असेल. कधी तुम्ही कास्ट आयर्न कंपोजिशन असेल ते सपोज 30% यूज करत असाल, कधी कधी त्याचं ग्रेड वाढवत असाल 40%. ओके, यानुसार तुमचं इनपुट चेंज होऊ शकतं. सपोज तुम्ही नट बोल्ट आहे, स्टार्टिंगला इनपुट नट बोल्ट आहे तुमचे, तुम्ही जर 12चे नट बोल्ट बनवत असाल, ओके, 12चे नट बोल्ट सोबत 100 बनवताय, पण तुम्ही लगेच 3 तासानंतर चेंज केलं की आता 10 नंबरचे नट बोल्ट बनवायचे. 10 जो नंबर आहे, 10 नंबरचे साईजचे, 10 साईजचे आपल्याला नट बोल्ट बनवायचे. म्हणजे तुम्ही काय केलं, पहिले ते 12 नंबरचं इनपुट चेंज करून 10 नंबरवर आणलं, तुमचं इनपुट चेंज केलं तुम्ही. ओके, दॅट इज अ लॉंग रन. पण ते केव्हा होतं का, 6 मंथ असतील तर 6 मंथ कंपनी काय करते, नट बोल्टची सपोज 2 मंथ असतील तर 2 मंथ ते 12 नंबरचे नट बोल्ट मॅन्युफॅक्चरिंग करते, नंतर तेच मशीन कॉन्स्टंट असतात, नंतर 10 नंबरचे करते, नंतर 16 नंबरचे, 20 नंबरचे साईजनुसार नट बोल्ट मग ते मॅन्युफॅक्चरिंग करतात. दॅट इज अ लॉंग टर्म. आउटपुट चेंज बाय व्हेरिंग युजेस ऑफ ऑल द इनपुट. म्हणजे जर नंबर आउटपुटचा नंबर चेंज झाला तर पूर्ण तुमचं इनपुट चेंज होऊ शकतं. मग मशीनमध्ये प्रोग्राम चेंज करावा लागेल. ओके, ऑपरेटर असेल, ऑपरेटर काही ऑपरेटर असतील, काही मशीन असतील, ते चेंज होते मटेरियलनुसार आणि साईजनुसार. नाऊ नेक्स्ट पॉइंट इज अ प्रोडक्शन फंक्शन, a tool of analysis used in explaining the input-output relationship. It decreases the technical relationship between input-output in physical term. ओके, इनपुट-आउटपुटची जी रिलेशनशिप असते, तो तुम्ही जे आउटपुट इनपुट देताय त्याचा आउटपुट आपल्याला किती पर्सेंटमध्ये मिळतं, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट physical terms. Okay, in its general form, it's hold that production of given डिपेंड्स ऑन द सर्टन इनटून. ओके, तर प्रोडक्शन तुमचं जर दिलेलं आहे ते डिपेंड कशावर असतं, इनपुटवर असतं. सपोज मला जर 100% क्वालिटी आणि जर कमी टाईममध्ये 8 आवर्समध्ये जर 650 रिंगचं जर प्रोडक्शन करायचं असेल तर तुमचं इम्पॉर्टंट काय असणार आहे, इनपुट. इनपुटमध्ये काय, मग लेबर जास्त पाहिजे, मशीन ऑपरेटिंग फास्ट पाहिजे, ओके, रॉ मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे. हे जर गोष्टी तुमच्याकडे असल्या तर तुम्ही जे 6.5 टार्गेट 8 आवर्सचं आहे ते कम्प्लीट करू शकता. म्हणजे इनपुट जेवढं फास्ट द्यावं तेवढं आउटपुट तुमचं आलं तुम्हाला फास्ट मिळणार आहे आणि ॲक्युरसी तेवढीच फास्ट होणार आहे. ओके, then in its specific form it's present the quantitative relationship between input and output. The production function may take the form of schedule, graph line or curve and the equation of the mathematical model. सपोज तुम्ही आज स्टार्ट केली कंपनी, आज प्रोडक्शन चालू केलंय, सपोज तुमच्या इनपुट चांगल्या प्रमाणात आहे, इनपुट स्टार्ट केलंय, नवीन कंपनी असल्यामुळे नवीन लेबर, मशीन, सगळ्या गोष्टी, काहींना ट्रेनिंग वर्कर असतील, काही अनट्रेनिंग वर्कर असतील. तुम्ही आज स्टार्ट केलं, आज प्रोडक्शन केलं नट बोल्ट, किती झालं, 100 नट बोल्ट झाले. ओके, 12 नंबर साईजचे 100 नट बोल्ट झाले. तुम्ही रोज ते मेजर केलं, सिस्टीम असते, सॉफ्टवेअर असते, तुम्ही एंटर केलं की नंबर ऑफ लेबर किती आहे, नंतर तुमचा टाइम रिक्वायर्ड आणि नंबर ऑफ क्वांटिटी किती प्रोडक्शन केलं. तर हा जर तुम्ही ते इनपुट केला तुमचा ग्राफ जनरेट होईल. मग जर तुम्ही 8 दिवसाचं जर ऑब्झर्वेशन केलं
त्यात तो तुमचा मॅथेमॅटिकल जो मॉडेल असेल किंवा ग्राफ लाईन असेल हे चेंज होऊन जाईल. कधी कधी आज 100 झाले, उद्या 125 होऊ शकता, नंतर 105 किंवा नंतर 90 होऊ शकतं. हे स्टार्टिंगला तुमचं व्हॅरिएशन तुमच्यामध्ये आढळणार आहे प्रोडक्शन लाईनमध्ये. ओके, जोपर्यंत तुमची पूर्ण लाईन ही सप्लाय चेन असेल ती पूर्णपणे सेट होत नाही तोपर्यंत. Now, the production function represent the technology of a firm. There are three given technology: production function, technical efficiency, and economic efficiency. Production function: maximum amount of output that can be produced from the any specific set of input given the exciting technology. मी सांगितलं, आपण जेवढा फास्ट आपलं इनपुट असेल, आपल्याकडे जेवढे लेबर आहे, ट्रेनी लेबर असेल, त्यांचं ऑपरेटिंग स्पीड, मशीन स्पीड ही जर जास्त अॅक्युरसी असेल, यांच्याकडे फास्ट अॅक्युरसी असेल, तर प्रोडक्शन पण हे फास्ट होऊ शकतं. जसं टार्गेट 100चं असेल तर 100 कम्प्लीट होऊ शकतं. ओके, त्यानंतर मशीन ऑपरेटिंग झालं, लेबर ऑपरेटिंग झालं तुमच्याकडे. त्याच्यानंतर तुमचं जे असेल ते मशीन असेल, आणि इनपुटमध्ये जे इनपुट दिल्यानंतर तुमची ॲक्युरसी असेल, आणि जी 100 टार्गेट कंप्लीट करून त्याच्यामध्ये 95% जर तुमचं ऑर्डर क्वालिटी जर बेटर येत असेल प्रोडक्शनची, तर तुमचं ते प्रोडक्शन जे टेक्नॉलॉजी असेल ती त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश झालेली असेल. ओके, दॅन सेकंड पॉईंट इज टेक्निकल इफिशियन्सी. अचीव्ह वेन द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ आउटपुट इज प्रोड्यूस विथ द गिवन कॉम्बिनेशन ऑफ इनपुटमध्ये काय प्रॉब्लेम होतो, कधी कधी जर तुमचं वर्कर इफिशियन्सी कमी असेल, त्याला ऑपरेटिंग जमत नसेल, मशीनमध्ये प्रॉब्लेम येत असेल, हँडलिंग करता येत नसेल स्टार्टिंगला, तो प्रॉब्लेम असेल, तर टेक्निकल इफिशियन्सी ही इन्क्रीज केली पाहिजे. ती इन्क्रीज केली तर प्रोडक्शन टार्गेट कम्प्लीट होऊ शकतं. आणि इकॉनॉमिक इफिशियन्सी, तर अचीव्ह वेन द फर्म ऑफ प्रोड्युसिंग द गिवन आउटपुट ऑफ लोवेस्ट पॉसिबल टोटल कॉस्ट. तुम्ही जे प्रोडक्शन करताय स्टार्टिंगला तुमची स्वतःची इन्व्हेस्टमेंट असते, ती इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला काहीतरी 3 ते 4 वर्ष त्याच्यामध्ये स्प्रेड करावं लागतात. त्याच्यानंतर तुमची ती प्रॉफिटचे स्टार्ट होतं. स्टार्टिंगला तुमच्याकडे इकॉनॉमिकल तुमची कंडिशन ही चांगली असली पाहिजे फॉर मशीन, लँड, लेबर. त्याच्यानंतर तुमचं जे लेबर सॅलरी असेल त्यांच्यासाठी पण इकॉनॉमिकल कंडिशन चांगली असली पाहिजे. ओके, दॅट इज अ इकॉनॉमिकल इफिशियन्सी. आणि सपोज रॉ मटेरियल स्टार्टिंगला आपल्याला ऑर्डर मिळणार आहे, ऑर्डर मिळाल्यानंतर आपल्याला ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर क्वालिटी आपली कशी ही बघितल्यानंतर ते आपल्याला काही अमाऊंट पेड करणार आहे. ओके, जे राहिलेली अमाऊंट पेड करतील. त्याच्यासाठी जी इकॉनॉमिकल इफिशियन्सीसाठी आपलं जे रॉ मटेरियल आपल्याला परचेस करायचं आहे, तर स्टार्टिंगला रॉ मटेरियल परचेस करायसाठी आपल्याला कॉस्ट लागेल, ती आपल्याकडे कंडिशन पाहिजे, इकॉनॉमिकल कंडिशन. त्याच्यानंतर मशीन जर काही प्रॉब्लेम झाला तर मशीन रिपेअरिंगसाठी पण आपल्याकडे कंडिशन पाहिजे, इकॉनॉमिकल कंडिशन अवेलेबल पाहिजे. अँड द थर्ड पॉईंट इज सॅलरी. सपोज प्रोडक्शन 2 महिने चाललं, पण ते नंतर आपल्याला ते प्रोडक्शनचे जर जे पेड करणारे पैसे ते नंतर मिळून असेल, तर आपल्याला 2 महिन्याची सॅलरी आपल्याला स्वतःला ती वर्करची करावी लागेल. दॅट इज द कंडिशन. प्रोडक्शन फंक्शन, टेक्निकल इफिशियन्सी अँड इकॉनॉमिकल इफिशियन्सी. Now, give an example for 3 process. Process 1, 2, 3. सपोज फर्स्ट प्रोसेस स्टार्ट केली, तर फर्स्ट प्रोसेसमध्ये काय असेल, तुम्ही जर नटबोल्टचा टार्गेट कंप्लीट केला 10, नंतरच्या प्रोसेसमध्ये काय असेल 15 झालं, नंतरच्या मध्ये 5 झालं. म्हणजे प्रोसेस स्टार्टिंगला कशी असेल तुमची, तुम्ही 10 क्वांटिटीचे सपोज असेल, नंबर ऑफ क्वांटिटी 10 केले, नंतर तुमची प्रोसेस फास्ट झाली, 15 झाले. पण नंतर प्रोसेस 3 मध्ये काहीतरी कॉम्प्लिकेशन आले, मशीन किंवा वुमन एरर आला, तर परत तुमची क्वांटिटी किती येणार प्रोडक्शनची 5 वर येणार आहे. ओके, सेकंड परत तुम्ही स्टार्ट केलं, तुम्ही अनालिसिस ऑब्झर्वेशन. स्टार्टिंगला मशीन असतं, आपण कधी पण म्हणतो ती एक सप्लाय चेन असते, ती एकदा मेंटेन होण्यासाठी काही टाइम लागतो. सपोज प्रोसेस स्टार्ट केली, पहिल्या प्रोसेसमध्ये सोबत 50 नंबर ऑफ क्वांटिटी 50 तुम्ही प्रोडक्शन केलं, पण सेकंड प्रोसेसमध्ये पण शिप आहे, सपोज फर्स्ट शिप, सेकंड शिप, थर्ड शिप. पहिल्या शिपला पण आपण नेहमी बघतो बघा की प्रत्येक शिपमध्ये अनालिसिस केलं जातं किती टार्गेट कंप्लीट झालं. शुगर फॅक्टरीमध्ये तुम्ही बघितलं 3 शिपमध्ये चालता. सपोज बाकीच्या तुम्ही प्रोडक्शन बघितलं, नटबोल्ट असतील, बाकी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असतील, मोबाईल फोन असो किंवा बॅटरी असो, कोणते असतील, तर त्यांचं शिप वाईज काम चालू. शिप कंप्लीट झाली, किती टार्गेट कंप्लीट झालं
तिथे नोट डाऊन केलं जातं 150. सेकंड शिफ्टला किती झालं 140. ओके 140 जर झालं, एक मॅक्झिमम टार्गेट राहतं का 150 प्लस झालंच पाहिजे. आणि जर त्याच्यापेक्षा कमी झालं 150 पेक्षा 140 150 तर त्याला रिझन द्यावं लागतं त्या सुपरवायझरला मॅनेजरला, का एवढं टार्गेट कामुळे कम्प्लीट नाही झालं. ओके मग ते रिझन असू शकतं इलेक्ट्रिसिटी शटडाऊन असेल, मशीन प्रॉब्लेम असेल किंवा वुमन एरर असेल. ओके त्याप्रमाणे सपोज प्रोसेस 1 मध्ये फर्स्ट शिफ्टला 15चं टार्गेट झालं, सेकंडला ऑल्सो 15 आणि थर्ड प्रोसेस मध्ये डायरेक्ट 20चं झालं. म्हणजे अशा प्रकारचा जो ग्राफ आहे तो इन्क्रीज होत गेला पाहिजे आपला प्रोडक्शन रेटचा. ओके आणि प्रोडक्शन इफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी ही ऑलवेज इन्क्रीज असली पाहिजे. अ प्रोसेस ऑफ प्रोडक्शन इज अ टेक्निकली इफिशियंट इफ it uses less of one factor and no more from the other factor compared to any other process of production. Now, any empirical production function is generally so complex to include a wide range of input, land, land, labor, कॅपिटल, रॉ मटेरियल, टाइम अँड टेक्नॉलॉजी. ओके तर तुम्ही बघितलं प्रोडक्शनमध्ये हे फॅक्टर इम्पॉर्टंट असतं. पूर्णपणे आपल्याला याची इफिशियन्सी कशी इन्क्रीज करता येईल. लँड असेल, लँड तर एक कॉन्स्टंट होऊन जाते, एकदा आपण परचेस केलं ते कॉन्स्टंट होतं. लेबर हे कॉन्स्टंट राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट ही जास्त असली पाहिजे. तुम्हाला मग काय करता येतं, सपोज स्टार्टिंगला तुम्ही 20 वर्कर सोबत प्रोडक्शन स्टार्ट केलं, तुमची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट मोठी असली तर तुम्ही सेकंड शिफ्ट चालू करू शकता, अजून 20 वर्कर तुम्ही वाढवू शकता. देन ऑल्सो थर्ड शिफ्ट पण तुम्ही स्टार्ट करू शकता. जास्त ऑर्डर असेल जास्त ऑर्डर पण तुम्ही घेऊ शकता, मग रॉ मटेरियल तुम्हाला परचेस करता येईल. ऑल्सो मग कमी टायमामध्ये तुम्ही जास्त ऑर्डर कंप्लीट कराल. दॅट इज द इम्पॉर्टंट फॅक्टर. लँड, लेबर, कॅपिटल, रॉ मटेरियल अँड टाइम दे आर डिपेंड इन each other. These variable from the independence variable in a firm's actual production function. The firm long run production function is of the firm. ओके काही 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 प्रोडक्शन लॉंग टर्म साठी असतात, काही शॉर्ट टर्म साठी असतात, काही प्रोडक्शन लॉंग टर्म असतं. सिंपल गाडी 4 व्हील कार आहे. 4 व्हील कार मध्ये तुम्ही बघितलं असेल का किती नंबर ऑफ टाईपचे पार्ट असतात. ओके तुम्ही टायर बघा, टायर मध्ये जे बाकीचे रिंग्स असतील, नटबोल्ट असतील, सपोज कनेक्टिंग रॉड असेल, शाफ्ट असेल, ओके त्याच्या बेरिंग असतील, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी बारीक बारीक खूप सारे पार्ट असतात. मग प्रत्येक पार्टची कंपनी वेगळी असते. आणि ही जर व्हेकल असते, ही व्हेकल लॉंग टर्म असते. कारण सोबत नटबोल्ट आपण प्रोडक्शन केलं आपण डायरेक्ट लगेच ते कोणाला तरी ते आपण ऑर्डर असते त्यांना कंप्लीट करून टाकतो, विकून टाकतो. नटबोल्टचा लगेच यूज करता येतो. ओके शॉर्ट टर्म मध्ये यूज करता येतो, डेली यूज करता येतो कुठे पण. पण तुम्ही कारचा जर विचार केला, चेसिस असेल त्याची चेसिस सपोज वेगळे बनवता, किर्लोस्कर कंपनीचं इंजिन असेल ते वेगळं बनवतात, बेरिंग कंपनी वेगळी असेल, टायर कंपनी वेगळी असेल, ओके डिस्कची कंपनी वेगळी असेल, त्याच्या ब्रेकची कंपनी, क्लचची वेगळी असेल, सगळ्या पार्टची सगळी वेगवेगळी कंपनी असेल. आणि त्याच्यानंतर जी सपोज जी 4 व्हीलर आहे ही त्याची जी बॉडी असेल, जी ज्या कंपनी डिझाईन केली, सपोज आपली महिंद्रा प्लांट आहे नाशिकला, त्यांनी जर बॉडी डिझाईन केलेली, ओके पार्ट ते स्वतः सर्व पार्ट ते बनवत नाही. ओके त्यांचे फक्त काय असते, चेसिस असेल, ओके त्यांची चेसिस असेल, चेसिस आणि त्यांचं वाला असेल ती म्हणजे बॉडीची डिझाईन असेल ही त्यांचं असेल. बाकी सपोज सायलेन्सर असो, नटबोल्ट असो, टायर्स असो, त्याच्यानंतर त्याच्यावाले ब्रेक्स असो, क्लच असो, स्टेअरिंग रॉड असेल, कनेक्टिंग शाफ्ट असेल, बाकी ऑदर जे बेरिंग्स असतील, हे सर्व पार्ट किंवा इंजिन असेल, इंजिन किर्लोस्कर कंपनीचं इंजिन असेल, हे सर्व बाहेरून ते परचेस करतात. म्हणजे त्यांनी आपण त्यांना काय म्हणतो ऑर्डर दिलेली असते. ओके म्हणजे त्यांचं फक्त ह्याच गोष्टी असतात. मग ही लॉंग टर्म प्रोसेस आहे. सपोज आपण कारची ऑर्डर दिली, आता काय होतं, कारची ऑर्डर देतो, कारची ऑर्डर दिल्यानंतर हे बाकीच्या मटेरियल परचेस करतात. सपोज 10 कारची ऑर्डर आली, ते काय करतात, 10 इंजिन मागवतील, टायर असतील ते 4 4 व्हीलरचे टायर मग ते परचेस करतील, बाकी पार्ट असतील ते परचेस करतील. म्हणजे काय करतील, तेवढे परचेस करतील आणि तेवढी गाडी असेंबल करायला, मग त्यांचा जो परचेस केलेला माल असेल जो पूर्ण असेंबल करायला, सर्व गोष्टीला जास्त प्रोसेसला टाइम लागतो. दॅट इज युअर लॉंग टर्म प्रोसेस. आणि लॉंग टर्म प्रोसेस काय आहे की एकच कंपनी सर्व गोष्टी मॅन्युफॅक्चरिंग करत नाही. सपोज महिंद्रा कंपनी, तर महिंद्रा कंपनी मॅन्युफॅक्चरिंग नाही करत, ती शारदा मोटार असेल, शारदा मोटार करून सायलेन्सर ते परचेस करते. ओके म्हणजे प्रत्येक कंपनी ही पूर्णपणे
दुसऱ्या कंपनीवर डिपेंड असते, पूर्णपणे ते प्रोडक्शन करत नाही, कारण पूर्ण प्रोडक्शन ते करायला गेले तर ती लॉंग टर्म पण प्रोसेस होते आणि अशी पण ती लॉंग टर्म प्रोसेस असते. ओके, कारण सर्वांकडून परचेस करून ते असेंबल करावं लागतं. ओके, that is the process. Now, the economists believe that the supply of the capital in elastic in the short run and elastic in the long term. Thus, in the short run, firms can increase production only by the increasing labor, since the supply of the capital in is fixed in the short run. If the long run, the firm can employ more of both capitals and labors as the supply of capital becomes the elastic over time. Okay, now short run production. We already discussed the what is the long term production, what is the short term production. Now in short run, capital is fixed. Okay, तुमचं जे इन्व्हेस्टमेंट ही फिक्स असणार आहे, मशीन फिक्स आहे, म्हणजे मशीनमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली ही तुमची फिक्स इन्व्हेस्टमेंट असणार आहे. ओनली चेंज इन द व्हेरिएबल लेबर इनपुट, जे इनपुट असेल त्याच्यामध्ये फक्त लेबर इनपुट चेंज होऊ शकतं. ओके, देन चेंज द लेवल ऑफ आउटपुट. आणि आउटपुटमध्ये मी तुम्हाला सांगितलं चेंज काय होऊ शकतं, सेम मशीन असते, तुम्ही 12 नंबरचा नट बोल्ट जर मॅन्युफॅक्चरिंग करत आहात तर तिथे 10 नंबरचा, सपोज 12 नंबरचा साईजचा नट बोल्ट तुम्ही कॅन्सल कराल, तुम्हाला ऑर्डर जर 10ची जास्त आली तर तुम्ही लगेच त्याच लाईनवर 10 नंबर साईजचा नट बोल्टचे प्रोडक्शन स्टार्ट करा. ओके, किंवा तुम्हाला पिनचं आलं तर तेच मशीन यूज करायचं तर पिनचं प्रोडक्शन तुम्ही स्टार्ट करा. ओके, एवढंच आउटपुटमध्ये चेंज होऊ शकतो. ओके, then the total product, it's given the maximum of output that can be produced at different level of one input, assuming that the other input is fixed at a particular level. Okay, this is the total product output depend on the input and output. Then next the marginal product means the change means a change in the output resulting from a very small change in the output resulting from a very small change in one factor input, keeping the other factor input constant. ओके, एखादा इनपुट मध्ये काय असं, सपोज 20 वर्कर्स असतील, आपण बघितलंय एखादा वर्कर जर सीएनसी मशीन ऑपरेट करत असेल तर आपल्याकडे ऑप्शनला पण दुसरा सीएनसी ऑपरेटर मशीन असतो. सपोज त्याच्या मेडिकल काही प्रॉब्लेम असेल तरी त्यांनी मेडिकल लिव्ह घेतली त्या वर्करनी सीएनसी ऑपरेटर, तर आपण ऑप्शनला दुसरा वर्कर आपण अवेलेबल ठेवतो, म्हणजे इनपुट तुमचं कॉन्स्टंट ठेवतो. एक जर गेलं तर त्यासाठी आपण दुसरा पर्सन तिथे लगेच ऑप्शनल असतो. दॅट इज द इनपुट आउटपुट कॉन्स्टंट. देन ॲव्हरेज प्रोडक्ट, द टोटल प्रोडक्शन पर युनिट ऑफ आउटपुट. ॲव्हरेज प्रोडक्ट कसं काढणार आपण, टोटल प्रोडक्शन फॉर पर युनिट ऑफ आउटपुट. तुमचं जे युनिट असेल, तुम्ही 3 शिफ्टमध्ये काम करा, 3 युनिट असेल तर एका युनिटचं टोटल नंबर ऑफ प्रोडक्शन पर युनिट ऑफ आउटपुट, वी कॅल्क्युलेट द ॲव्हरेज प्रोडक्ट. नाउ what is the production concept? Production concept is a belief that the state the customer would always acquire the product which are the cheaper and more readily available. The production concept that more product and production were more would be the sale in countries where labor is cheap and easily available. The production can be maximized while minimize the cost. तुम्ही जर बघितलं चीनमध्ये प्रत्येक, तुम्ही जर बघितलं चीनचं जे मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट आहे जे आपल्याकडे यूज केले जातात त्यांची प्राइस ही खूप कमी असते. का कमी असते, त्यातलं एक फॅक्टर काय सांगितलं, इन कंट्रीज व्हेअर लेबर इज चीप. म्हणजे एखाद्या कंट्रीमध्ये सपोज आपल्याला रॉ मटेरियल हे जर कमी किमतीत एखाद्या देशाकडून मिळत असेल, त्यातले त्यात आपल्याला जे प्रोडक्शन करतो आपण त्यात सगळ्यात जास्त आपण कोणत्या गोष्टी खर्च करतो असतो, सपोज तुमचं असेल ॲडव्हर्टाईज असेल, मार्केटिंग असेल, त्याच्यानंतर लेबर असेल, आपण लेबरवर जास्त प्रमाणात खर्च करत असतो, सॅलरी. ओके, तिथं काय सांगितलंय, इन कंट्रीज व्हेअर लेबर इज चीप. ज्या कंट्रीजमध्ये लेबर हे जास्त प्रमाणात मिळतात आणि कमी सॅलरीमध्ये मिळतात. सपोज तिथे एखाद्याची सॅलरी जर सपोज 10,000 असेल तर ते प्रोडक्शन करायला एखाद्या वर्करला 5,000 मध्ये, एखाद्या कंट्रीमध्ये जर 5,000 सॅलरीमध्ये, मंथली सॅलरी 5,000 मध्ये जर तो वर्क करायला रेडी असतील तर कंपनीला ते बेनिफिट होतं. कोणतं बेनिफिट होतं, ती प्रोडक्शन कॉस्ट असते ती 100 असेल, 10,000चा जर जो वर्कर त्यांनी घेतला तेव्हा 100 रुपये प्राइस असेल, पण जेव्हा 5,000 वर्करची सॅलरीचा घेतला तर तेव्हा ती प्राइस 60 रुपीज झाली, म्हणजे 40 रुपयांनी कमी केली सपोज त्यांनी. तर त्यांचं काय, यामुळे काय होतं,
मार्केटमध्ये असा हा प्रोडक्ट कमी प्राइसमध्ये मिळतोय म्हणून लोक जास्त प्रमाणात खरेदी करतात, त्यामुळे त्यांचं पण प्रोडक्शन वाढतं. ओके, दॅट इज द इम्पॉर्टंट. इफ एनी कंट्री वेअर द लेबर इज चिप्स अँड इझिली अवेलेबल, लेबर इझी अवेलेबल होतं आणि कमी सॅलरीमध्ये लेबर मिळत असेल तर ते प्रोडक्शन त्यांचं तेवढं फास्ट पण होतं आणि त्यांना त्या प्रोडक्शनची प्राइस कमी ठेवते ती ॲज कम्पेअर टू अदर प्रोडक्ट. त्यामुळे जास्त प्रमाणात कुठे पण बघा मार्केटमध्ये त्याच लेवलचं जर प्रोडक्ट चेंज तुम्ही बघा, चायनाचे जेवढे पण असतील त्यांच्या प्राइस कमी, ज्या प्राइस कमी आपल्याला त्याच क्वालिटीमध्ये मिळत राहील तर आपण त्या परचेस ऑलवेज आपण त्याच परचेस करणार. ओके, हा फॅक्टर डिपेंड असतो, त्यामुळे त्यांचं प्रोडक्शन रेट पण वाढतो. ओके, आणि रॉ मटेरियल कमी प्राइसमध्ये मिळतं, कमी प्राइसमध्ये लेबर मिळतं. ओके, then the production can be maximized while minimize the cost. ओके, आणि एखाद्या वेळेस जर तुमचं रॉ मटेरियल आणि लेबर ही जास्त प्रमाणात जर आपल्या सॅलरी त्यांच्यावर इन्व्हेस्ट करायला लागेल तर ऑलवेज ते तुमचं जे प्रोडक्शनचा जो प्रोडक्ट असतो त्याची प्राइस ही ऑलवेज इन्क्रीज म्हणजे जास्त असते. ओके, आणि जेव्हा तुमचं लेबर असेल, इलेक्ट्रिसिटी बिल असेल सपोज, किंवा तुमचं रॉ मटेरियल असेल, जर हे कमी आणि चीपमध्ये कमी प्राईसमध्ये जर मिळत असेल तर ऑलवेज तुमचं प्रोडक्टची क्वालिटी चांगली असेल, बट त्याची प्राईस ही कमी असेल. द प्रोडक्शन कॅन बी मिनिमाइज व्हाईल मिनिमाइज द हेन्स इन्क्रीजिंग द प्रोडक्शन. त्यामुळे काय होतं, दॅट इज द इन्क्रीज द युअर प्रोडक्शन इफिशियन्सी. प्रोडक्शन concept example, a company manufacturing product over area to keep the cost down and affordable for their customer. म्हणजे जर तुम्हाला कंपनी मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट हे वाढवायचं असेल तर काही प्राइस तुम्हाला कमी करावं लागतात. कमी केल्यामुळे काय होतंय, कंपनी कीप द कॉस्ट डाऊन, कंपनी कमी किंमत करते आणि जो कस्टमर असतो कस्टमरला त्या कमी किमतीत तो रेडी होतो तो प्रोडक्ट परचेस करण्यासाठी. दॅट इज द प्रोडक्शन कन्सेप्ट एक्झाम. तुम्ही जर बघितलं स्टार्टिंगला नवीन कंपनी स्टार्ट केली तर कंपनी जरी प्रॉफिटमध्ये नसेल तर ती कमी प्राईजमध्ये विकते. कंपनी जरी प्रॉफिटमध्ये नसेल तर कमी प्राईजमध्ये तो प्रोडक्ट, लॉसमध्ये जरी जाताल तरी ती कमी प्राईजमध्ये विकते. का की काही दिवस तो प्रोडक्ट विकल्यानंतर जेव्हा कस्टमर असतो, कस्टमर जर पूर्णपणे सॅटिस्फाय झाला आणि त्याला जो प्रोडक्ट आवडला आणि क्वालिटी बेटर असली तो नेक्स्ट टाइमला याची प्राइस जरी जास्त असली, तेव्हा घेतला तेव्हा 50 रुपीजला असेल, नंतर जो 70 रुपीज जरी प्राइस केली त्याची तरी पण तो कस्टमर ते परचेस करेल, कारण त्याला मग क्वालिटी माहिती होऊन गेलेली असेल आणि त्या जो कंपनीचा ब्रँड असेल, प्रोडक्ट असेल, त्याला पूर्णपणे त्याची इन्फॉर्मेशन मिळालेली असेल आणि तो माहीत झालेला असेल. त्यामुळे त्याची प्राइस जरी ती 20-30 रुपये जरी वाढली तरी तो कस्टमर तोच प्रोडक्ट परचेस करणार. म्हणजे हे प्रोडक्शन कन्सेप्ट असते किंवा ते मार्केटिंग मेथड असतात. ओके, त्यानंतर प्रोडक्ट कन्सेप्ट एक्झाम्पल, कंपनी कॉन्स्टंटली प्रोड्यूस न्यू अपडेट टू देअर प्रोडक्ट अँड मीटिंग द नीड्स ऑफ देअर कस्टमर ॲप्लिकेबल टू टेक्नॉलॉजी इंडस्ट्री. तुम्ही बघितलं असेल कंपनीज नवीन नवीन प्रोडक्ट लॉन्च करतात. सपोज रिअलमीची कंपनी रिअलमी लॉन्च केला, त्याच्यानंतर 7 केला, रिअलमी 7 केला, 7 प्रो केला, नंतर 8 आला, 8 प्रो केला, 9 केला. अशी कंपनी त्यांच्या इयर वाईज अपडेट करत असते. यामुळे काय होतं, नवीन प्रोडक्ट येतो, सपोज जुना मोबाईल असतो त्याची प्राइस ही कमी होऊन जाते. कमी झाल्यामुळे काय होतं, 1-2 हजार रुपये कमी झाल्यामुळे लोक जास्त प्रमाणात कस्टमर काय करतात, नवीन 7 प्रो आला मग आपण 7 घेऊ, 7ची प्राइस 7 प्रोपेक्षा 3,000 कमी आहे, मग काय करता कस्टमर तो मोबाईल परचेस करता. पण किंवा अपडेट केल्यामुळे काय होतं, काही कस्टमर असे अपडेट केल्यामुळे त्यांना नवीन गोष्टी घ्यायची सवय असते. अपडेट केल्यानंतर त्याची प्राइस जरी 15 असेल तर ते 18 करून देते, कारण लोकांना नवीन अपडेट परचेस करायची, काहींना कस्टमरला ही एक प्रकारची पण त्याला काय म्हणजे आवड असू शकते किंवा एक प्रकारचं अट्रॅक्शन असू शकतं त्या गोष्टीनुसार. कारण की सपोज तुम्ही नेहमी बघितलं, सपोज नवीन गोष्टी अपडेट झाल्या तर जुनी गोष्ट जी होती तिची प्राइस ऑटोमॅटिकली कमी होते आणि जो नवीन गोष्टी त्याच्या पुढची जी अपडेट झाली त्याची प्राइस ही जास्त असते ॲज कम्पेअर टू युअर ओल्ड प्रोडक्ट. ओके, हे म्हणजे मार्केटिंग कन्सेप्ट असतात, मार्केटिंग मेथड्स असतात. ओके, त्यांच्यावाले एक कन्सेप्ट असतात की आपला प्रोडक्ट जर लॉन्च करत असताना अपडेट करत असताना त्याची प्राइस जरी जास्त ठेवली तरी काही कस्टमर ती परचेस करतात, म्हणजे करतात. ती जर 20,000 जरी त्याचा पूर्ण खर्च असेल प्रॉफिट सहित तरी ती 25,000 जरी ठेवली तरी नवीन अपडेट असल्यामुळे कस्टमर ते परचेस करतात आणि 3 ते 4 महिने ती प्राइस किंवा 6 मंथ ती प्राइस कॉन्स्टंट राहते. 6 मंथ नंतर ती तुमचे जे काही फेस्टिवल्स असतील, काही
सहज असतील त्या टायमाला ती प्राईस ही कमी केली जाते. कमी का केली जाते? कमी केल्यानंतर तेवढं कस्टमर रेट पण वाढतो त्यांचा, म्हणजे प्रोडक्शन इफिशियन्सी पण वाढून जाते. बरोबर. 1 ते 2 हजार रुपये प्राईस कमी करतात तरी त्यांना ते प्रॉफिटच असतं. 25,000 ते 23,000 करता ऑफमध्ये तरी त्यांना ते प्रॉफिट असतं. पण ऑफ केल्यामुळे तेवढे त्यांचे कस्टमर पण वाढतात आणि त्यांचा ब्रँड असतो तो ब्रँड प्रत्येकापर्यंत पोहोचला पण जातो आणि तो माहीत पण होतो. दॅट इज अ मार्केटिंग कन्सेप्ट आणि एक्झाम्पल रिलेटेड फॉर द new update to other product and the meeting needs to the customer applicable to the technological industry. Okay, this is the production and this is a production concept examples. Okay, now next lecture we discuss the what are the types of production.